विकासाचा आणि यांचा काही संबंध नाही असं म्हणत श्रीराम इदाते यांनी योगेश कदम यांच्यावरती टीका केली आहे। विकास कामांच्या बाबतीत बोलताना सुद्धा मी एवढंच म्हणेन की विकास कामंसुद्धा भारतीय जनता पार्टीने जवळजवळ 40-50 कोटीची आणली। पण कसं आहे, बजेटची कामं असतात, 25-15ची कामं असतात, त्याला आईबाप कोण नसतो, त्याला ना कुठल्या आमदाराचा लेबल लागलेलं असतं की अमुक याच्या निधीतनं आलं आहे वगैरे वगैरे। पण जेव्हा ही 25-15 वगैरे आम्ही कामं आणलेली आहेत, गावागावात आज योगेश कदमचे जे बॅनर लागलेले आहेत त्या सगळ्या बॅनरवरती आम्ही आणलेली कामंसुद्धा टाकलेली आहेत। म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर कवडोली सुतारवाडी आहे, तिथे 10 लाखाचं सभागृह भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही आणलं आहे, त्यांना सांगून आणलं आहे। पण तिथे जाऊन ते आता काय सांगतात की हे आम्ही आणलं आहे, आमदारच हे आणू शकतो, बाकी कोणी आणू शकत नाही, कोणाला अधिकारच नाहीत। असे अनेक रस्ते आज मी खेड 3.5 जिल्हा परिषद गटचे दापोली विधानसभेमध्ये आहेत, ते मी अनेक गावात फिरून काढतोय। जी कामं भारतीय जनता पार्टीने आणली ती सगळी योगेश कदमच्या ह्याच्यावरती आहेत। अरे तुम्ही जेव्हा आमदार नव्हता तेव्हासुद्धा 1200 कोटी रुपये आणले म्हणता, आत्तासुद्धा आम्ही कोटी रुपये आणले म्हणता, तो विकास आहे कुठे? सगळीकडे फक्त बॅनर लावलेत विकासाचा दादा पॅटर्न। अरे रस्ते तर बघा, जो रस्ता 25-30 मिनिटात जो आपण खेळला जातो तिथं 1-1.25 तास लागतो जायला, अशी अवस्था रस्त्याची झालेली आहे। मग तुम्ही विकास केलात म्हणजे काय केलात, आणि शाश्वत विकास गेल्या 5 वर्षात काय केलात? जो आज आपला इथला घरं सगळी बंद आहेत, आपल्या इथला माणूस आज मुंबईमध्ये जातोय, चाकरमनी झाला आहे, त्या माणसाने इकडे आणण्यासाठी तुम्ही काय केलं? आपण 2011ला जी जनगणना झाली त्याच्यामध्ये मंडणगडची तुम्ही लोकसंख्या बघा, आणि 20,000नी लोकसंख्याच कमी झाली। मंडणगडची लोकसंख्या 10-15 वर्षांनी वाढते, आज मंडणगडची लोकसंख्या कमी झाली, याला जबाबदार कोण आहे? मग तुम्ही विकास काय करताय? निवडणुका आल्या की फक्त काहीतरी 5 लाखाचा रस्ता द्यायचा, 10 लाखाचा रस्ता द्यायचा, कुठल्या तरी देवळाला पैसे द्यायचे आणि सगळं विकत घ्यायचं आणि मग मी विकास केला असं बोंबलत बसायचं, हे चुकीचं आहे। हा विकास नव्हे। तुम्ही ठोस काय केलं सांगा ना। आज दापोलीमधले MIDC जालगावची वळण्यातले आहे, मंडणगडच्या MIDCचा विषय, त्याच्यासाठी तुम्ही 5 वर्षात काय केलं? तिथं जरी 2-4 उद्योग आणले असते तरी काही हजारो लोकांना नोकऱ्या लागल्या असता। त्यामुळे असं काही नाही, निवडणुका आल्या की ह्यांना फक्त कोटीच्या कोटी उड्डाण आणि बॅनर फक्त लावा, बॅनरबाजी करा, एवढंच फक्त यांना जमतं, बाकी यांचा विकासाशी काही संबंध असावा असं मला काही वाटत नाही। काय चालू आहेत आणि महायुतीमध्ये विशेषतः दापोली तालुक्यामध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये अलबेल सारं काही अलबेल नसल्याचं पाहायला मिळतंय। केदार साठे म्हणजे एकटे केदार साठे म्हणजे भाजपा नव्हे, अशा पद्धतीचे वक्तव्य शिवसेनेकडून वारंवार केली जात आहेत, याबाबत काय सांगा? खरं तर हा सगळाच प्रकार हास्यास्पद आहे। केदार साठे म्हणजे भाजपा नव्हे कोणी सांगेल, लहान मुलगा सांगेल, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी अमरत्व घेऊन आलेला नाही आहे। प्रत्येकाला ही पदं 3 वर्षासाठी असतात आणि प्रत्येकजण निर्णय प्रक्रियेमध्ये असतो। आमच्याकडे एक पद्धत आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये, विशेषतः दापोलीच्या, म्हणजे हे जिल्हा कार्यालयसुद्धा आम्ही म्हणून वापरतो। इथं आता मी ज्या खुर्चीमध्ये बसलो ही खरं तर जिल्हाध्यक्षांची खुर्ची आहे, पण आमच्याकडे कुठलाही कार्यकर्ता आला आणि तो समजा काम करत असेल तो ह्या खुर्चीत येऊन बसतो, मग आदरणीय जिल्हाध्यक्ष जरी आले तरी ते समोर बसतील येऊन, पण त्याला डिस्टर्ब करणार नाहीत, ही आमच्याकडे कामाची पद्धत आहे। त्यामुळे केदारजी म्हणजे भाजपा नव्हे हे त्यांनी सांगण्याची गरज नव्हे, आणि आम्हाला निश्चित माहिती आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आज वरनं अगदी राष्ट्रीय नेतृत्वापासून जर आपण बघितलं तर अटलजी असतील, स्वर्गीय अटलजी असतील, अडवाणीजी असतील, अनेक अशी मंडळी आहेत की ज्यांनी भाजपा रुजवला आहे, तळागाळामध्ये नेला आहे। या लोकांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे किंवा आम्ही ज्या पद्धतीने आज काम करतोय ते म्हणजे आजसुद्धा नरेंद्र मोदींचा एक किस्सा मागे केदारजींनी सांगितला की सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जेव्हा उद्घाटनाला आलेले होते तेव्हा स्ट्रिक्टली सगळ्यांना आदेश दिले की कोणीही नरेंद्र मोदींच्या पायाला हात लावून नमस्कार करू नका, कारण त्यांना ते आवडत नाही, आणि तुम्ही जर केलं तर ते तुमच्या पायाला हात लावून नमस्कार करतील। ही पद्धत भारतीय जनता पार्टीची काम करण्याची आहे। त्यामुळे योगेशजी बोलले त्याचं काय आम्हाला वाईट वाटणार नाही, आम्हालाही माहिती आहे केदारजी म्हणजे काय भाजपा नव्हे। पण एकूण गेल्या 4-5 वर्षातलं आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टी म्हणून महायुती असेल किंवा युती, पूर्वीची युती नंतरची महायुती, आम्ही निश्चितपणे सगळ्यांना सांभाळून घेतलेलं आहे। निश्चितपणे आम्ही येणं जाणं होतं, चांगलं आमचं बोलणं चालणं होतं। आम्ही घरीसुद्धा मागे गणपतीला योगेशजींच्या गेलेलो होतो, त्यामुळे एक चांगलं आमच्यात हे झालेलं होतं। विषय कुठे आला, जेव्हा भारतीय जनता पार्टीने विकास कामं दापोलीमध्ये आणायला सुरुवात केली। म्हणजे कसं आहे, ही लोकं ना संशयी आहेत आणि अस्थिर आहेत। यांना असं वाटतं की जर भारतीय जनता पार्टी एवढं काम करते, म्हणजे मागाशी मी जे सांगितलं कुणबी समाजासुद्धा सांगितलं, अस्थिरपणा आणि संशय वृत्ती की जर भारतीय जनता पार्टीने हे कुणबी भवन आणलं तर ही लोक आपल्या हातून निघून जातील। असंच विकास कामं जेव्हा भारतीय जनता पार्टी करते तेव्हा लोक आपल्या हातातून निघून जातील, अशी जी संशयी भूमिका आहे त्याच्यातनं हे सगळं उत्पन्न झालेलं आहे।
मग भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवरती मग आरोप करायचे, वाटेल ते रवींद्र चव्हाण साहेबांना बोलायचं. 5-6 वेळा बोलले चव्हाण साहेबांनी, एकदाच काही ते सांगून सगळा विषय संपवून टाकला, पण 5-6 वेळा बोलले. सहन करण्याची सुद्धा एक क्षमता असते ना. त्यामुळे आदरणीय केदारजींनी सुद्धा एक भूमिका घेतली की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, युती म्हणून आम्ही 100% काम करू, आम्ही युतीचेच कार्यकर्ते आहोत, पण योगेश कदम किंवा त्यांचे वडील किंवा त्यांच्या घरातला कोण उमेदवार असेल तर 100% भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार नाही. ही भूमिका भारतीय जनता पार्टीची आदरणीय केदारजींनी सुद्धा जाहीर केलेली आहे. त्याची कारणं हीच आहेत. कारण तुम्ही दुसऱ्याला मोठं होऊन, म्हणजे रामदासजी कदम बोललेले आहेत ना की भाताच्या शिता एवढं सुद्धा भाजप आम्ही शिल्लक ठेवणार नाही. याचा अर्थ काय? म्हणजे युतीचा धर्म आम्हीच पाळायचा का? आम्हीच तुम्हाला काय मुजरा करायचा का? आमच्याकडे मुजरा पद्धत नाही आहे ती. त्यामुळे हे जे काही युतीतनं जे काही आता राजकारण पेटत गेलं आहे किंवा आत्ता जे काही घडतं आहे याला कारणीभूत हेच आहेत. कारण आम्ही आमच्याकडनं कधीच चुकलेलो नाही. आम्ही खूप चांगले संबंध ठेवलेले आहेत. आदरणीय संजय राव आमचे सावंत तालुकाध्यक्ष अनेक वेळा त्यांच्या संपर्कामध्ये होते, अनेक वेळा चांगल्या गोष्टींमध्ये चर्चा होत होती, पण ह्या सगळ्या विषयांमध्ये त्यांनी खो घातलेला आहे. त्यामुळे ही वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्याचं कारण एकमेव की यांची संशयी वृत्ती. कुणबी समाज भवन असं म्हणजे भाजपाने कुणबी समाजाला दिलेल्या जागेमध्ये कुणबी समाज भवनाचं परवा भूमिपूजन झालं. मात्र या भूमिपूजनाला ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार संजयराव कदम उपस्थित होते आणि त्यावरून असं बोललं जातं आहे की भाजपा महायुतीसोबत गद्दारी करते दापोली ठिकाणी, असं बोललं जातं आहे. तर या आरोपाबाबत काय सांगणार? हा परत एक हास्यास्पद आरोप आदरणीय आमदारांनी केलेला आहे. म्हणजे हा विषय जेव्हा त्यांना विचारला तर त्यांनी त्याचं उत्तर काय दिलं की हा विषय कुणबी, हा जो आम्ही भूमिपूजन करणार आहोत तो कुणबी समाजोन्नती संघ मुंबई मंडळे त्यांनी हे भरवलेला कार्यक्रम आहे आणि आम्ही त्या कार्यक्रमाला जातो आहे. अरे म्हणजे आम्ही काय भाजपवाल्यांनी भरवलेला कार्यक्रम होता का? पत्रिका जर आपण बघितली असाल तर ती कुणबी समाजोन्नती संघानेच ती पत्रिका केलेली होती, त्यांनी सगळ्यांना निमंत्रित केलेली होती आणि आम्ही निमंत्रित सगळे होतो. आम्ही निमंत्रित असलेले आम्ही जाणारच ना. अशा अनेक पत्रिका असतील. गीतेसाहेबांचं नाव दोन्हीकडे होतं. आता दोन्हीकडे गीतेसाहेब आले असते तर आपण काय म्हटलं असतं? त्यामुळे हा हास्यास्पद विषय आहे. आणि आपण एकंदर बघितलं तर हा कुणबी समाज म्हणून झालेला कार्यक्रम होता आणि संध्याकाळचा कार्यक्रम जरी समाज म्हणून झालेला असेल तर आपण जर तिथं संख्या बघितली तर अनेक वेगवेगळ्या समाजातली अनेक लोक होती. त्यामुळे तो कुणबी समाजोन्नती संघ भूमिपूजनाचा कार्यक्रम नव्हता, ती येणाऱ्या विधानसभेची जाहीर सभा होती आणि सगळे झेंडे तिथे शिवसेनेचे पण लागलेले, पक्ष म्हणून लागलेले होते शिवसेनेचे झेंडे. त्या कार्यक्रमाला एकही भाजपचा झेंडा कुठंही नव्हता आणि तिथे भाजप म्हणून कुठली चर्चा झाली नाही. पद्मश्री दादा इथं तिथे कार्यक्रमाला होते, तिथं काही राजकीय व्यक्ती नाही. मग तुम्ही काय म्हणाल या विषयाला? त्यामुळे असं काही नाही, हे हास्यास्पद आहे सगळं. संजय कदम आले, त्यांनी त्यांचे काही असतील ते विषय मांडले, बा तिथे काही टीका झाले कोणावरती, एकमेकाची काही आरोपपत्र, असं काही नाही. त्याच सभेमध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते तालुक्यातले सूर्यकांत दळवी आहे संजय कदमचा जाहीर प्रचार करताना पाहायला मिळाला. म्हणजे त्याने असं सांगितलं की आमचा नवरदेव गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे आणि आमचे सगळ्यांचे आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्यांना मिळतील असं जाहीर व्यासपीठावर जाहीरपणे बोललं गेलं. असं बोललेलं नव्हतं. सूर्यकांतजी दळवी साहेब असं म्हटले की ज्यांना ज्यांना विधानसभेला यापुढे लढायचं आहे ते सगळे आशीर्वाद घ्यायला इथे आलेले आहेत. संजय कदम आलेत असं म्हटलेलं नाही, त्याच्यापैकी एक ते आहेत. असा विषय त्यांनी मांडलेला होता. त्यांनी काही जाहीरपणे असं काही केलेलं नाही आणि ते करणार पण नाही. दळवीसाहेब आमचे नेते आहेत, त्यामुळे भाषण मी त्यांनी ऐकलं आहे, आपणही ऐकावं ते, की ज्यांना ज्यांना लढायचं आहे त्यांनी येऊन इथं आशीर्वाद घेतले असं त्यांचं ते वक्तव्य होतं.